राजकीय क्षेत्रात पंच म्हणून जेडपी म्हणून वावरणारे आमचे बरेचसे राजकारणी लोक इथं बसलेले आहेत आणि आपण सगळे बंधू आणि भगिनी इथं समोर सगळे राजकारणी सत्तेत बसलेले किंवा अपक्ष म्हणून बसलेले सगळ्या लोक असताना आम्ही सगळेजण आता इथं मेळावा म्हणून तुम्ही कोणतं आणखी राजकारण करायला निघालात असा प्रश्न नक्कीच उभा राहिला असेल. समाज कार्याचा जो भाग असतो तो प्रत्येक भाग मानवाच्या प्रत्येक विकासाचा आणि घटकाला तो प्रभावित करीत असतो आणि म्हणून राजकारण जरी करायचं असेल, धर्मकारण जरी समजा करायचं असेल तरी सुरुवातीला समाजकारण करणं हे अगत्याचं असतं. समाज ज्याचा मजबूत असतो त्याचं राजकारण मजबूत असतं, संस्कृती ज्याची मजबूत असते त्याचं राजकारण मजबूत असतं, धर्मकारण ज्याचं मजबूत असतं त्याचं राजकारण मजबूत असतं. आणि या सगळ्या गोष्टींच्या, या सगळ्या मुद्द्यांचा जो केंद्रबिंदू आहे तो म्हणजे भारत देशाने आम्हाला दिलेली लोकशाही आहे. आणि लोकशाही म्हटल्याच्या नंतर प्रश्न येतो तो कुठे येतो? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी आम्हाला राज्यघटना दिली, ज्या राज्यघटनेतून आम्हाला लोकशाही प्रस्थापित झाली, आमच्यापर्यंत लोकशाही पोहोचली, लोकशाहीनं आम्हाला अधिकार दिला, घटनेने आम्हाला अधिकार दिला. ह्या सगळ्या गोष्टी कोणत्या गोष्टीवर अवलंबून असतात? एकदा राजा झाला की कायम सरोजित तसं असतं असं आहे का? नाही. आपल्या भारत देशाची परिस्थिती वेगळी आहे आणि आपल्या भारत देशाची परिस्थिती कशी आहे की 5-5 वर्षांनी लोकशाहीची धोरणं बदलली जातात, सत्ता बदलली जाते आणि त्याचं मुख्य साधन काय असेल तर ती निवडणूक असते. लोकशाही प्रस्थापित करण्याचं सगळ्यात प्रभावी साधन कोणतं असेल तर ती निवडणूक आहे. आणि निवडणूक आल्याच्या नंतर लीडर आला, नेता आला, मतदान आलं, कार्य आलं, सगळ्या गोष्टी आल्या. या सगळ्या घटकांना स्पर्श करून जात असताना येणाऱ्या 27च्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून सामाजिक स्तरावर आम्ही एकत्र होत असताना आम्ही काय इतिहास घडवू शकतो, आम्ही काय बदल घडवू शकतो, हे अनेक गोष्टी इथं तुम्ही आमच्या वक्त्यांकडून ऐकताय. आम्ही सगळेजण एकत्र झालो. पहिली बैठक झाली, त्या बैठकीला मी नव्हतो. दुसऱ्या बैठकीला आल्याच्या नंतर असं कळलं की आम्ही सगळे एकत्र होऊ आणि जो कोण निवडून येईल त्याला मदत करू, जो निवडून येणार असेल त्याच्यासाठी आम्ही काम करू, अशा पद्धतीचे स्वर होते. मी म्हटलं असं कसं होऊ शकेल? बाबासाहेब आंबेडकरांची जर लोकशाही आम्हाला प्रस्थापित करायची असेल आणि येणारा जर एखादा उमेदवार तो आंबेडकरी चळवळीचा किंवा बाबासाहेबांचा विचार घेऊन न जाणारा किंवा लोकशाही पीठ करणारा असेल तर मग त्याच्यासाठी काय करता येईल? मग त्याच्यासाठी असा एक नवा विचार आला की आम्ही सुरुवातीला आमच्या मतदारांना सांगूया की ही अशी परिस्थिती आहे, आजपर्यंत हे चालत आलेले आहे. आमची लोकशाही जी बाबासाहेबांनी आम्हाला दिलेली आहे ती सुरक्षित आहे का? हा प्रश्न या सामाजिक मेळाव्यामध्ये सगळ्या मतदारांनी करण्याचा विचार करण्याची पाळी आलेली आहे. आणि म्हणून हा मेळावा सामाजिक स्तरावर जर आपण एका गोष्टीचा विचार करू शकतो की बाबासाहेबांनी दिलेली लोकशाही आम्ही पुढे नेण्याची ताकद आमच्यामध्ये आहे का? आणि ती ताकद मतदानामध्ये असते. मग ते मतदान आमचं बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीला, विचाराला, राज्यघटनेला अनुसरून आहे का? मग हे प्रश्न अनेक जर समजा आमच्यासोबत भेडसावत असतील तर मग आम्ही काय करायला पाहिजे हे आपण विचार करणं फार गरजेचं आहे. आणि केवळ नेता एक पुढे येऊन जर असा विचार सांगायला लागला तर तो विचार आम्ही म्हणजे निवडणूक लढवू किंवा ते पुढे जाऊन आम्ही निवडून येऊ असं होणार नाही. आणि म्हणून मतदारांना सगळ्यात पहिल्यांदा मतदान करताना त्याला मतदानाचा अधिकार कळायला पाहिजे. आणि मग मेळाव्यात असं
नक्की व्हायला पाहिजे की आम्ही मतदान करतो ते मतदान बाबासाहेब आंबेडकरांच्या लोकशाहीला आम्ही विकसित करण्यासाठी आहे का? आमचं मतदान त्या ज्याला कोणाला आम्ही देतो तो उमेदवार विधानसभेमध्ये जाऊन बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानुसार वागतो का? त्याचं तसं आचरण असतो का? त्याचं त्या समाजाशी संबंध असतो का? पेणे राखीव मतदारसंघात आपल्याला खूप म्हणजे 60 वर्ष झाली आणि या 60 वर्षामध्ये आम्हाला जसं सुभाषने सांगितलं की 15-16 वर्ष देव मार्गेकर होते. त्यानंतर सगळ्याच समजा तुम्ही निवडून आलेल्या लोकांचा विचार केला तर एसएससी पेक्षा पास झालेला एकही उमेदवार नाही. आमच्याकडे एज्युकेटेड नाहीत का? बाबासाहेब आंबेडकरांची जर समजा लोकशाही समजून घ्यायची असेल, निवडणूक प्रक्रिया समजून घ्यायची असेल तर आपल्याला एज्युकेटेड आणि त्याप्रमाणे विचार सक्षमपणे मांडणारा उमेदवार पाहिजे. अशा उमेदवाराचा तुम्ही विचार करायला पाहिजे असं मला वाटतं. आणि पुढे जाताना मी म्हणतो की राखीव मतदारसंघ म्हणजे केवळ आरक्षित जागा नाही, ती भारतीय राज्यघटनेने दिलेली सामाजिक न्यायाची हमी आहे. पण जर त्या हमीचाच अर्थ काही मोजक्याच लोकांच्या स्वार्थासाठी किंवा एका व्यक्तिनिष्ठतेच्या उमेदवारासाठी जर होत राहिली तर आम्ही लोकशाहीला खऱ्या अर्थाने मतदान करतो का? हे बाबासाहेबांनी दिलेली गोष्ट आहे. आणि म्हणून बंधूंनो, मला असं इतकं वाटतं की आम्ही इतर कोणाच्या विरोधात बोलत नाही. आम्ही कोणत्याही धर्माच्या किंवा कोणत्याही समाजाच्या किंवा संघटनेच्या किंवा पक्षाच्या विरोधात इथं बोलत नाही. आम्हाला आमचा संबंध लोकशाहीशी आहे आणि लोकशाहीसाठी अपेक्षित असलेल्या उमेदवाराचा विचार करावा असं म्हणूनच मी तुम्हाला इथं सांगू शकेन. लोकशाही केवळ 5 वर्षांनी मतदान करणे असं नाही आहे. लोकशाही म्हणजे प्रत्येक समाजाला समान प्रतिनिधित्व मिळेल, प्रत्येक नागरिकाचा सन्मान राखला जाईल म्हणजे लोकशाही आहे. आणि म्हणून आमच्या मतदानाचा आपण विचार करायला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले आहे की राजकीय लोकशाही टिकवायची असेल तर सामाजिक लोकशाही प्रस्थापित करावी लागते. आणि आपला जो मेळावा आहे तो मेळावा बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीनुसार आम्ही नियोजित केलेला आहे आणि तो आज सक्सेस होताना मला खूप आनंद होत आहे. आज आपण या सामाजिक लोकशाहीसाठी उभे आहोत. समाज जेव्हा विखुरतो तेव्हा स्वार्थी लोक मजबूत होतात. अनुभूती असेल 20 वर्षामध्ये आम्ही बघतो काय झालेलं आहे की अशी लोक आज मजबूत झालेली आहेत की जर समजा आमच्या तुमच्या साथीदाराने एखादी निवडणूक प्रक्रियेत सहभाग घ्यायला गेलो तर आज निवडणूक प्रक्रिया एवढी महागडी करून ठेवलेली आहे. खरं म्हणजे ही महागडी असू नये. कॅपिटलिस्ट लोकांनी, भांडवलदारी लोकांनी या निवडणूक प्रक्रियेला एवढं महागडी करून ठेवलेली आहे की तुमच्या आणि आमच्यापासून ती एवढी दूर आहे की तुम्ही आणि आम्ही इलेक्शन लढवूच शकत नाही. आणि जर एखादा पंच, जर समजा एखादा नगरसेवक किंवा एखादा असेंब्लीसाठी जाणारा उमेदवार निवडणूक लढवायला गेल्याच्या नंतर आज तुमच्या समोर अनेक प्रश्न उभे राहतात. कोणकोणते प्रश्न राहतात? तुझ्याकडे एवढे करोड आहेत का? तुझ्याकडे एवढा मनी आहे का? तुझ्याकडे मसल पॉवर आहे का? लोकशाहीचे हे घटक नाहीच आहे. लोकशाही प्रस्थापित करण्यासाठी आणि सत्ता प्रस्थापित करण्यासाठी हे घटक येतातच कुठं? मतदारांनी जर ठरवलं की मी बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराप्रमाणे कार्य करणारा एखादा उमेदवार विधानसभेमध्ये पाठवणार असं जर निश्चित केलं तर मला वाटत नाही की करोडो रुपये लागतात म्हणून. निवडणूक प्रक्रिया ही पैशांचा भाग नसतो आणि मतदान सुद्धा पैशाने द्यावं लागतं असं जर समजा या देशामध्ये होत असेल तर मी असं म्हणतो की आम्ही लोकशाही धोक्यात घालत आहोत. आम्ही लोकशाहीचा आत्मा कापून टाकलेला आहे. आम्ही लोकशाहीला मारत आहोत
आम्ही लोकशाही एका बाजूने नष्ट करण्याच्या वाटेने चालत आहोत असा त्याचा विचार होतो. आणि म्हणून किमान मागास समाजाला तरी मी सांगावंसं वाटलं की आम्ही ह्या विचारानुसार मतदान करताना विचार करू शकतो का? कारण लोकशाही आम्ही शाही बोटावर घालून घेतो. कशासाठी शाही बोटावर घेऊन घेतो? आमचा मानवतेचा अधिकार प्रस्थापित करण्यासाठी. आम्ही मतदान कशासाठी करतो? आमच्या स्वाभिमानासाठी करतो. आज भारत देशामध्ये मतदारांच्या मानसिकतेवर एवढं दडपण असतं की जर तुम्ही फिरायला गेला, मला मत घाल म्हणून सांगितलं तरी काही लोक बोलायला तयार नाही. लोकशाही पद्धतीनं तुम्ही जाऊन जर सांगायला तयार झाला तरीही एवढी दडपशाही आहे की मी माझं मत ठरवलेलं आहे असं बोलतात आणि सरळ सोडून देतात. मला म्हणायचं आहे की आम्ही बाबासाहेब आंबेडकरांची राज्यघटना कुठं आहे? बाबासाहेब आंबेडकरांचा विचार कुठं आहे? बाबासाहेब आंबेडकरांची राज्यघटना आज धोक्यात आहे. आम्ही कसं वाचवणार आहोत? आणि मित्रांनो, हे वाचवण्याचे किंवा बाबासाहेब आंबेडकरांची घटना मजबूत करण्यासाठी आपल्या विचारांचा माणूस जर समजा विधानसभेत नसेल, आपल्या विचाराचा उमेदवार आपल्या विचारांचा उमेदवार जर समजा नगरपालिकामध्ये नसेल, म्युन्सिपालिटीमध्ये नसेल, पंचायतमध्ये जर नसेल, तर आपल्या बाबासाहेब आंबेडकरांनी ही जी आपल्याला सत्तेची विकेंद्रीकरण करून दिलेली आहे ती आम्ही सांभाळू शकणार का? आम्ही ती राखू शकणार आहात का? हे अनेक प्रश्न माझ्या समोर आहेत. आणि म्हणून मला वाटतं बाबासाहेबांनी जसं सांगितलं, काय सांगितलं की तुम्ही तुमच्या घराच्या भिंतीवर जाऊन लिहून ठेवा की तुम्हाला शासनकर्ते जमात बनायची आहे. शासनकर्ते जमात बनणं म्हणजे इलेक्शन साठी उभं राहणं असं नाही. शासनकर्ते जमात बनणं म्हणजे मला सरपंच व्हायला पाहिजे, मला आमदार व्हायला पाहिजे असं नाही. शासनकर्ते जमात होण्यासाठी मतदानाचा विचार करणारे लोक तयार व्हायला पाहिजेत, असे मतदार तयार व्हायला पाहिजेत, अशी म्हणजे सगळे कॉन्स्टिट्युएन्सीज असे असायला पाहिजे की जिथं स्वतंत्ररित्या काम करता येईल आणि बाबासाहेबांच्या विचारांनी पुढे आपल्याला जाता येईल अशी सुविधा आम्ही आमच्यासाठी निर्माण करायला पाहिजे. आम्ही प्रत्येक जण आज कुठं ना कुठं तरी दडपशाहीच्या खाली, दहशतीच्या खाली राहतो आणि आपल्या माणसाकडे जाण्यासाठी विसरतो. आम्हाला सुद्धा आज ज्या लोकशाही पद्धतीला, ज्या निवडणूक प्रक्रियेला लोकांनी वेगवेगळे संदर्भ दिलेले आहेत, नवे परिसंवाद दिलेले आहेत, नव्या व्याख्या दिलेल्या आहेत, त्या व्याख्या आम्ही आमच्यामध्ये घालायला लागलो आणि बाबासाहेबांच्या विचारांना आम्ही तडा देत आहोत. ह्या सगळ्या गोष्टी आम्ही गांभीर्याने विचार करण्यासारखं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की हा एकच मेळावा नाही, तर प्रत्येक मतदारसंघामध्ये मतदाराला जाऊन सांगण्याची ही आजची काळाची गरज आहे की आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानुसार या देशामध्ये सत्ता पाहिजे आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी उपलब्ध करायला पाहिजे. कारण लोकशाही प्रस्थापित करण्याचे 4 जे स्तंभ आहेत त्या स्तंभामध्ये आज सगळीकडे दडपशाही आहे आणि सगळीकडे काय झालेलं आहे? गोंधळ माजलेला आहे. तो गोंधळ माजलेला असेल, बाहेर काढायचा असेल तर प्रचार आणि प्रसाराचा जो आपण कार्य आम्ही पुढे घेतलेलं आहे ते पुढे जाऊन करावं लागेल. अन्यथा आम्ही एक दिवस पुन्हा जी आपली जातीयता आणि अस्पृश्यता होती ती पुन्हा आमच्या वाट्याला आल्याशिवाय राहणार नाही. एवढंच मी इथं बोलतो, कारण अजूनही वेगळ्या पद्धतीनं खूप स्पष्ट करायचं होतं, पण वेळेअभावी मी थांबतो. तुमचंही वेळ घेत नाही आणि पुढे ओवळ साहेब आहेत त्यांनाही बोलायचं आहे, त्यांना मी वेळ देतो आणि माझे हे इथं 2 शब्द तुमच्यासमोर मांडले ते पूर्ण करतो. धन्यवाद.